नमस्कार. माझे नाव सुरेंद्र पूनमचंद बेदमुत्ता आहे. माझे जे ऑफिस आहे ते प्रभात रोडवर असून कलमाडी शाळेजवळ आहे. कोन&आर या कंपनीद्वारे आणि सिद्धेश सरांच्या टीमद्वारे जे काम झालं, खरेच काम करताना जे प्रोफेशनल लागतं ते मला पाहायला मिळालं. आणि ते काम करताना त्याचं जे प्लॅनिंग होतं, त्याचं जे टायमिंगचं मॅनेजमेंट होतं ते फारच छान होतं. म्हणजे मला पुढील 2 दिवसात काय काम होणार आहे आणि 2 दिवसापूर्वी मला काय सामान मागवायचं आहे, काय सिलेक्शन करायचं होतं किंवा आहे, याचं परिपूर्ण प्लॅनिंग होतं. हे ऑफिस बनताना आणि तयार होताना मला कमीत कमी त्रास होईल याची काळजी घेतली गेली. कमीत कमी वेळा सिलेक्शनला जावं लागेल याची काळजी घेतली गेली. आणि सांगितलेल्या वेळेपेक्षा लवकर देण्याची त्यांनी जी तयारी ठेवली त्याचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. आज माझा स्टाफ व्यवस्थित बसू शकत नव्हता, व्यवस्थित काम करू शकत नव्हता आणि त्यांना ज्या गोष्टी हव्या होत्या त्या सर्व यामध्ये परिपूर्ण झाल्या आणि त्यामुळे मी तर फारच खुश आहे.